तर मंडळी सकाळ झालेली असा, आमचा खुशी इथं झोपलेला असा आणि परी चहा पिताय. मी उघडा असा इकडे फिरू पण नको. आणि हा टकला असा आणि हा टकला असा टकला. आजचो प्लॅन काय असा तो तुमका कळतलोच असा. मस्त खूप छान प्लॅन केलेलो असा. तर चला थोड्या वेळाने भेटूया तयार होऊन. तर मंडळी आता आम्ही जातो एका ठिकाणी. त्या ठिकाण कोणता हा आता मी तुम्हाला दाखवतलोय. पण आता चाललो कोण ते सांगतोय. तर मी चाललंय मिस्टर आणि सुयश म्हणजे माझ्या बहिणीचा धीर असे आम्ही तिघही जातोय. तर कुठे जातोय ते बघू. आणि हा आमचा आहे युवराज. हाय. पादे पादे पादे. इकडे बघा सगळ्यांनी बॅक साइड. ओके कुठे चाललाय? अरे शॉपिंग करू. माझी शॉपिंग नाही करायची असा, तुमचीच शॉपिंग असा. हा आमचा टकलू हैवान आणि हे कॅटू. तेरा चल लहरा फॉलो मी. आता आम्ही रिक्षाची वाट बघतोय. रिक्षावाले काय थांबवे ना, सगळे भरून निघतायत. आ रहा हूं, आ रहा हूं. अरे इधर से ही तो आ जा. आता रिक्षा भेटते, येते रिक्षा. चला तर मंडळी कुठे जाते दाखवते मी तुम्हाला. अरे पण आम्ही तुला सांगितलं तर अशा रिक्षावाल्यांचा राग आहे तुम्हाला, काय सांगावं. क्या काय बोललो? रेडी है. गरम गरम वाटतं. का जम्मूला गरमी नव्हती काय? इतकी थोडी हा इतकी थोडीच होती गरमी. नव्हती, इथे जास्त वाटतं. हॉस्टेलला सवय रवाची. हा आमच्या सवय थोडीच होती. आली चल. जम्मूमध्ये तर गरमी होतीच मंडळी, पण कसं आहे इथली जी मुंबईमधली गरमी होती ना, ती उमस पण त्याच्यासोबत जास्त होती. त्यामुळे आम्हाला तिकडनं इकडे आल्यावर ऍडजस्ट व्हायला जरा वेळच लागला. म्हणजे अक्षरशः घाम फुटत होता, नकोसं वाटलं की कुठेच फिरायला. पण म्हटलं आमच्याकडे जास्त दिवस नव्हते, 2 दिवस पुरे होते. त्यामुळे आम्हाला सगळं फिरायचं होतं. त्यामुळे आणि मिस्टरांना माझ्या थोडंसं काहीतरी खरेदी करायचं होतं. त्यामुळे तर मंडळी ट्रेन आलेली आहे. चला चला. तर आम्ही उतरलोय जुईनगरला. आता जुईनगर वरून कोणता प्लॅन आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग भेटूया. मी म्हटलं कावळ टकलं बसलं तुझ्या मी असं केलं. जे केस कापतात आणि टकलू होतात ना, त्यांना कावळे बोचायला येतात. सुयश टोपी घालायला पाहिजे होती. कावळ्या बोचायला येणार येणार रे. आता मी डोक्यात तापलेला असा आणि ह्याचा आता डोक्यालाच तापला. बघा काय केलंय ना. तर आम्ही उसाचा रस पिलो. उसाचा रस पितो आणि मग तुमच्याशी बोलते. ओके तुम्ही जर मुंबईतले असाल ना, तर तुम्हाला माहिती असेल की मी आता कुठे आली आहे. पण बघा मोठी फजिती, एवढे लांब येऊन हे डीमार्ट बंद. डीमार्टला आलेलो. तर मंडळी आम्ही इलो डीमार्ट मध्ये. तर चला काय काय घेऊया.
जुईनगर मध्ये आम्ही मगाशी गेलेलो हे तुम्ही पाहिलात, पण तिथं जाऊन एक मोठं सरप्राईज भेटलं. म्हणजे तिथलं डीमार्ट बंद होतं. त्यामुळे काय झालं की माझ्या बहिणीने सांगितलं होतं की तिथं ना छान कपडे वगैरे किंवा काही सगळं वस्तू चांगल्या भेटतात, तर तिकडे जा. पण सगळ्यात मोठा गैरसमज होता की ते माझी बहीण वगैरे गेलेली कधी 2-3 वर्षापूर्वी गेलेल्या. त्या 2-3 वर्षात ते बंद झालं आणि बहिणीला माहिती नव्हतं. आम्ही फुकटची जाऊन आम्ही परत रिटर्न आलो गोवंडीला आणि गोवंडीमध्ये त्यांच्या इथल्या डीमार्टमध्ये इथं खरेदी केली आणि मग माझ्या मिस्टरांना खरेदी करायची होती, तर म्हटलं ठीक आहे, बॅग माझ्याकडे द्या, तुम्ही खरेदी करा, मी बॅग पकडते. अशा प्रकारे मी त्यांचे दोघांचेही छोटे छोटे क्लिप्स घेत होते. म्हटलं बघू काय काय खरेदी करतायत, पण त्यांना माझ्या चॉईसनेच कपडे खरेदी करायचे असतात. सो प्रीतिया ये, हे बरं आहे का? प्रीतिया ये, ते बरं आहे का? हे कसं वाटतंय, ते कसं वाटतंय. मग बरं वाटतं कधी कधी नवरा आपल्या चॉईसने खरेदी करते. तुम्हाला तुमचं कसं असतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचे मिस्टरही तुमच्या चॉईसने खरेदी करतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. यस. कितीला आहे ती? 500. नेक्स्ट प्लॅन पण याच ब्लॉक मध्ये आहे, सो सर्वांनी नक्की पहा. नमस्कार मंडळी. तर आता आम्ही चाललो देऊळ 2 बघू. हे बघा, 2 टकलो हैवान गँग. 2 टकलू हैवान आणि ये तिसरा तर सगळे टकलू. टंग टंग टंग. तर आम्ही आता सगळी हम खुद अंधेरे में रहते और दूसरों को उजाला देते हैं. यस, इसलिए हमें बाजी करके ते. तर सगळी तयारी झालेली आहेत आणि आम्ही चाललोय देऊळ 2 बघायला, पण आमची गाडीच बुक होत नाहीये. आम्ही आजचा मोठा जोक म्हणजे आम्ही जुहीनगरला गेलो डीमार्ट मध्ये, तर तो 1 वर्षापूर्वीच बंद पडलेला आणि ही आम्हाला लूज माहिती नाही. हे मुंबईला राहत असून यांना माहिती नाही त्या सांगणाऱ्यांना माहित नाही. आणि यांनी सांगितलेलं 4 वर्षापूर्वी गेलेले आणि आम्हाला पाठवलं आज. उगाच फक्त गेलो तिथं उसाचा रस पिला आणि रिटर्न आलो. जुईनगर स्टेशन तर बघितलं. हा, जुहीनगर स्टेशन बघितलं. चला तर मंडळी पिक्चर बघायला. तर आता आम्ही बसलोय टॅक्सी मध्ये. तर सगळ्यांसाठी सगळे आरामात बसले. आहे तर त्यांना कळायला नको काय. हो मम्मा हाय कर. हाय. हाय. तर आणि इथं समोर परी आणि नाही सॉरी खुशी आणि हॅलो करावं. तर मस्तपैकी चाललोय आता. मधीच काय कर. तू आतापासून इथंच तर आम्ही आलेलो ना. हा, इथंच उतरा. मध्यांतर झालेला आहे मंडळी आणि आता आपण विचारूया खुशीला अर्धा पिक्चर कसा वाटला. हॅलो खुशी. हॅलो.
कसं वाटलं तुका पिक्चर? हा स्वामीचं म्हटलं तर मग मस्त वाटलं, असं वाटलं रिअल आमची स्वामी. हा हा आणि काय वाटलं या पिक्चर मधून? अर्ध पिक्चर कशावर असा? मस्त आहे, असं असतं लोक. हम्म. मला तर माहिती आहे स्वामी समर्थ आमच्यासोबत साथ असतं तर मस्तच होतं. हम्म. काय दाखवले नाही त्या पिक्चर मध्ये? स्वामी समर्थ ती बाई असतात ती त्यांनी त्याच भक्त असतात, हम्म. पण त्या पतीचा आणि हसाचा ह्या त्यांना हम्म. त्याचा आणि ह्या मग स्वामी समर्थ काय करतले आता? स्वामी सांग बघू. समर्थ स्वामी समर्थ त्याची कोण पण काय बोलताला ना त्या मग त्या स्वप्न पुरा करताला. हा हा ओके. श्री स्वामी समर्थ. मंडळी, देऊळ 2 मूवी खरंच खूप मस्त आहे आणि लहान मुलांना बघण्यासारखी आहे. हो ते काय विचारत होते मानखुर्ची का खाशी. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा, शेअर करा. धन्यवाद आणि पुढचा ब्लॉग नक्की पहा.